सुस्वागतम सुस्वागतम. विषय मराठी. विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही समानार्थी शब्द पाहणार आहोत. जसे आई. आईसाठी समानार्थी शब्द आहेत माता, जननी, माय, माऊली, जन्मदात्री. घर. घर या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत सदन, गृह, निवास. भुंगा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत भ्रमर, मिलिंद, अली, भृंग. पुढील शब्द आहे डोळा आणि डोळा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत नयन, नेत्र, चक्षु, लोचन, अक्ष. पाणी. पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे जल, नीर, जीवन. गाय. गाय या शब्दाचा समानार्थी शब्द आहे गो, गोमाता, धेनू. हत्ती. हत्ती या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत गज, कुंजर, सारंग. झाड. झाड या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत वृक्ष, तरु, पादप. रस्ता. रस्ता या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत मार्ग, वाट, पथ. पुढील शब्द आहे ढग. मेघ, जलद, अभ्र. पोपट या शब्दाचा समानार्थी शब्द आहेत राघू, रावा, शुक. नारळ. नारळ म्हणजे त्याला दुसरे नाव आहे श्रीफळ किंवा नरिकेल. सूर्य. सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत रवी, भास्कर, आदित्य, दिनकर. पक्षी. पक्षी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत खग, विहंग, द्विज. समुद्र. सागर, सिंधू, जलनिधी. मंदिर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत देऊळ, देवस्थान, देवालय. खडक. खडकालाच दुसरे नाव आहे दगड किंवा पाषाण. किल्ला. गड, दुर्ग, कोट. नौका. होडी, नाव, बोट. धन. धन म्हणजे पैसा किंवा संपत्तीही म्हटले जाते. वर्षा. वर्षा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत पाऊस किंवा पर्जन्य. बैल. बैल म्हणजे वृषभ किंवा खोंड. दूध. दूध या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत क्षीर, पय. पान. पान या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत पर्ण, पत्र, पल्लव. फूल. फूल या शब्दाला समानार्थी शब्द आहेत पुष्प, सुमन, कुसुम. राजा. राजा म्हणजेच नृप, भूप, भूपती, नरेश. नदी. नदी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत सरिता, तटिनी, तरंगिणी. पंडित. शास्त्री, विद्वान, बुद्धिमान. चंद्र या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत शशी, सोम, सुधाकर. काठ. काठ म्हणजेच तीर, किनारा, तट. कमळ. कमळ या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत पंकज, अंबुज, राजीव, पुष्कर. पर्वत. पर्वत या शब्दाचे समानार्थी आहेत नग, गिरी, शैल. झेंडा. झेंडा म्हणजेच ध्वज किंवा निशाण किंवा तिरंगा. हात या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत हस्त, कर, भुजा, पाणी, बाहू. बाग या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत बगीचा, उपवन, बाग. अरण्य. जंगल, वन, रान, कानन. मासा. मासा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत मीन, मत्स्य. सोनं. सोनं म्हणजे कनक, कांचन, हेम किंवा सुवर्ण. डोकं. डोकं म्हणजेच मस्तक, शिर, माथा. धनुष्य. धनुष्याला समानार्थी शब्द आहेत धनु किंवा कमठा.
विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ पाहण्यासाठी